नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. संजय राऊतांचा दंगली घडवण्याचा मनसुबा उधळला, दीपक केसरकरांचा गंभीर आरोप. ट्रकचा भीषण अपघात आणि रोरो बोट सेवेवरून परशुराम उपरकरांची पालकमंत्र्यांवर टीका. आता पाहूया सविस्तर बातम्या. व्यावसायिक सिलेंडरच्या दरात एकाच वेळी तब्बल 195 रुपयांची वाढ झाल्यानं कुडाळमधील हॉटेल व्यावसायिक मोठ्या संकटात सापडल्यात. एकीकडे गॅसचा तुटवडा आणि दुसरीकडे ही भाववाढ, अशा दुहेरी कात्रीत व्यावसायिक अडकले असून व्यवसाय चालवायचा कसा, असा उद्विग्न सवाल आता उपस्थित केला जातोय. बाजारपेठेत सध्या व्यावसायिक सिलेंडरचा तुटवडा जाणवत आहे. या परिस्थितीमुळे हॉटेल मालकांमध्ये संतापाचं वातावरण असून सिलेंडरचा कुठेतरी काळा बाजार तर होत नाही ना, अशी शंका उपस्थित केली आहे. यावेळी हॉटेल संघटना अध्यक्ष राजन नाईक, अमित सुकी, यश नाईक, संपदा नाईक, प्रसाद मालवणकर, गौतम शिरसाट, पंकज कामत, प्रमोद हडकर, लीना सावंत यांच्यासह अनेक व्यावसायिक उपस्थित होते. सर्वांनीच या दरवाढीचा तीव्र निषेध केला असून प्रशासनानं यात लक्ष घालण्याची मागणी देखील केली आहे. 15-20 दिवसापेक्षा जास्त झालं की कमर्शियल सिलेंडर अवेलेबलच नाही आहे. आता बातम्यातनं आम्हाला सारखं दिसतंय की पहिल्यांदा 20%च कमर्शियल सिलेंडर अवेलेबल होते, त्याच्यानंतर त्याचे 30% केले, मग परत बातमी आली 50% केले आणि 70% केले. पण हे सगळं होऊनसुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की अजून तरी एजन्सीकडे असे काय वाढीव टक्क्याचे जे सिलेंडर आहेत ते काय आलेले नाही आहेत. आता जेव्हा आम्ही प्रत्येक एजन्सीकडे चौकशी करतो तेव्हा त्यांच्याकडे फक्त जे काय अत्यावश्यक सेवेसाठी लागणार तेवढेच सिलेंडर त्यांना आता पुरवले जातात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे असे क्लिअर गाईडलाईन्स नाही आहेत की हॉटेल हे अत्यावश्यक सेवेमध्ये मोडत नाही. त्याच्यामुळे ते म्हणतात की आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. जरी त्यांच्याकडे 15-20 सिलेंडर आले तरी ते अत्यावश्यक सेवा म्हणूनच बाजूला ठेवले जातात. त्याच्यामुळे आता सगळ्या हॉटेल व्यावसायिकांचं आता रेटकडे लक्षच नाही आहे. हॉटेल बंद व्हायला लागलेली आहेत किंवा आठवड्यातले 3 दिवस हॉटेल कोणाची चालू आहे. कधी कधी सकाळचं सुरू करायचं, रात्रीचं बंद करायचं, रात्रीचं ठेवायचं, सकाळचं बंद करायचं. थोडंसं लाजिरवाणा प्रकारसुद्धा वाटतो प्रत्येकाला की आपण हॉटेल आता कसं बंद ठेवायचं. त्याच्यासाठी काही हॉटेल शटरवरती करून नाही. त्याच्यात जर तुम्ही ॲक्च्युअल मेनू जर बघितला तर 10% सुद्धा मेनू अवेलेबल नाही आहे. जो रेग्युलरली एक देतो त्याच्यात 10% सुद्धा मेनू अवेलेबल नाही आहे. काही शटर्स ओपन आहेत तर त्याच्यात ते पिझ्झा आणि सँडविच विकत आहेत, म्हणजे जी ग्रिलवर चालू शकतात ते. गॅसवर चालणारे आयटम्स अवेलेबलच नाही. आता सध्या सांगायचं तर कॅन्सलेशन्स खूप मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आहेत. नवीन बुकिंग येतसुद्धा नाही आहे. आता पर्यटक जो येतो तो इकडे मजा मारण्यासाठीच येतो, कुठेतरी एक विरंगुळा म्हणून येतो. मग इकडे आल्यानंतर त्याची अपेक्षा असते की आपण चांगलं फिरावं, मौज मजा करावी, चांगलं खायला मिळावं, कोकण पद्धतीचं जे जेवण आहे त्याचा एक आस्वाद घ्यावा. पण जेव्हा आता ते मेनू बघतात की बाबा ह्याच्याकडे हे अवेलेबल नाही आहे, ते अवेलेबल नाही, आणि कानावर गोष्टी पडतात की 10%च मेनू आहे. कारण आता सगळेच जण आधीच फोन करून विचारतात की तुमचं हॉटेल चालू आहे का. रोज आम्हाला हाच पहिला प्रश्न असतो सकाळी उठून की तुमचं आज हॉटेल चालू आहे का. मग आम्ही त्यांना सांगतो की एवढं मिळू शकतं, आता हे बंद केलेलं आहे, ते आयटम मिळणार नाही आहे. त्यामुळे ते थोडेसे म्हणतात की मग एवढं करायला यायचं कशाला, जर मजा मारायला मिळणार नाही तर त्याच्यापेक्षा सध्या तरी आपण कॅन्सल करूया, पुढे जेव्हा काही सगळं सुरळीत होईल तेव्हा मग येऊया असं आम्हाला सांगितलं. हो, नक्की होऊ शकतं. आता जर तुम्ही बघाल तर गॅसचा रेट वाढलेला आहे, त्याच्यावर आता आपण आखाती देशातील युद्धामुळे तेलाचे रेट वाढलेले आहेत आणि हळूहळू बाकीचे सुद्धा दर वाढत जातील तर मग ते व्यावसायिकांना परवडणार सुद्धा नाही ना. सो थोड्या थोड्या प्रमाणात त्यांना असं रेट वाढवायला लागतील. अशी आता कुजबूज आहे की 10 ते 20%ने रॉ मटेरियलचे रेट सगळेच वाढायला लागलेले आहेत. आता प्रश्न असं झालेला आहे की हॉटेल व्यावसायिकांना सुद्धा ते परवडते असं नाही आहे. पण आता काय झालं आहे की दुहेरी ह्याच्यात आहे की कस्टमरला आपण काय देत सुद्धा नाही आहे आणि परत त्याला सांगायचं की आता आणि वाढू रेटचा दे, म्हणून सध्या सगळे सहन आपल्या साईडच आत्ताच्या मुवमेंटला करत आहे. दुसरा प्रॉब्लेम काय झालेला आहे की जमतं की 10% मेनू आहे तर ही जी सायकल आहे ती बिघडली आहे. म्हणजे आता सपोज मच्छी घेत होतो तर आता आम्ही मच्छी घ्यायची बंद केलेली आहे. भाजी जी पूर्वी घेत होतो 100 रुपयाची घेत होतो भाजी, ते आता 10 रुपयाची घ्यायला लागलेलं आहे. सो सगळं जे काय परचेस होती ती बिघडलेली आहे. त्याच्यामुळे जेवढे वेंडर्स होते चिकन, मटन, दूध, पनीर, त्यांचंसुद्धा आता हळूहळू कोलमडायला लागलं आहे, कारण त्यांचासुद्धा धंदा आता बसायला लागलेला आहे. सो आता ही चेन रिॲक्शन थोडीशी व्हायला लागली आहे की हॉटेलवर जे अवलंबून आहेत बाकीचे जे काय व्यावसायिक आहेत त्यांनासुद्धा त्याचा परिणाम जाणवायला लागलेला आहे. ब्लॅक होतं असं कानावर तरी गोष्टी पडत आहेत,
कारण आता जर ते म्हणतात की 50% 70% जर गेलेलं आहे, तर मग इथे तरी जर आम्ही एजन्सीला चौकशी करतो तेव्हा ते म्हणतात की आमच्याकडे फक्त जे काय अत्यावश्यक सेवाचे सिलेंडर आलेले आहे. थोडंसं याच्यात काय झालेलं आहे की घरगुती सिलेंडरला जसा OTP येतो किंवा त्याचा जसं काही रेकॉर्ड आहे तसं शासन काही रेकॉर्ड चेक करतं आहे का, ज्या इथे डिस्ट्रीब्युटर आहेत, एजन्सी आहेत, त्यांच्यावर त्यांचं लक्ष आहे का की बाबा आपण किती देतो आणि ॲक्च्युअल खाली किती दिले जात आहेत, किंवा हॉटेल व्यावसायिकांचं सारखं सांगतायत की मिळत नाही आहे, तर मग काळा बाजार कुठे होतोय का, तर ही जबाबदारी थोडीशी प्रशासनाची राहते. त्यामुळे त्यांनी जर थोडंसं ते रेग्युलेट केलं तर एखाद वेळी परिस्थिती सुधारू शकते सुद्धा. असं बघायला गेलं तर सध्या एक GRS निघालेला आहे, ज्याच्यात जिथे जिथे गॅस पाईपलाईन जवळ पोचलेली आहे त्यांनी कंपल्सरी पाईपलाईन घ्यायची आहे आणि LPG आपलं सरेंडर करायचं आहे. आता सगळे हॉटेल व्यावसायिक त्याला सुद्धा अनुकूल झाले आहेत, त्याच्यासाठी सुद्धा खर्च करायला तयार झालेले आहेत. कारण आपली पाईपलाईन चेंज करायला लागणार आहे, बाकीचा खर्च आहे, त्याला सुद्धा तयारी दाखवत आहेत. तसे 1-2 मीटिंगसुद्धा झाले. पण आता काय झालेलं आहे की जेव्हा रस्ता खणायचा येतो किंवा क्रॉस करायचा होतो तर त्यावेळी काही ठिकाणी त्याला विरोध होतो. तर ह्याच्यासाठी प्रशासनाने बघायला पाहिजे की जर सध्या सिलेंडरचा तुटवडा आहे तर तेवढे तरी हॉटेल्स ज्यांच्याजवळ आपण पटकन पोचू शकतो आणि पाईपलाईन सुरू होऊ शकते, त्यांना जर ती पाईपलाईन जर पटकन 24 तासाच्या आत 48 तासाच्या आत जर अवेलेबल करून देऊ शकले तर मग ॲटोमॅटिकली जो काही सिलेंडरचा थोडासा हे आहे तो डिस्ट्रीब्यूट होईल आणि त्यांचं जी काही रिक्वायरमेंट आहे ती कमी होईल. तर जिथे पाईपलाईन पोचलेली नाही आहे ना तिथे मग ते सिलेंडर वाढता येते. त्यामुळे प्रशासनाने थोडंसं जे आता काम करते MNGL त्यांच्याकडे माहिती घेऊन त्यांना काय प्रॉब्लेम फेस होत आहेत, त्याला कोणतरी एक त्यांच्या साईडने एक अधिकारी अपॉइंट करून ते त्वरित कसं मिळेल, 24 तास ते 48 तासात जर हॉटेल व्यावसायिकांना मिळालं तर तेवढे सिलेंडरची रिक्वायरमेंटसुद्धा थोडीशी कमर्शियलची कमी होऊ शकते. केंद्र सरकारच्या पेट्रोलियम मंत्रालयानं डिझेलच्या दरात केलेल्या भरमसाठ वाढीमुळे मच्छीमार पूर्णपणे हवालदिल झालेत. मच्छीमारांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर तोडगा माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून काढावा, मच्छीमारांचा प्रश्न मार्गी लावावा. आम्ही गरज पडल्यास दिल्लीला देखील जाऊ, मात्र जर हा प्रश्न सुटला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय उरणार नाही, असा इशारा ज्ञानेश्वर खवळे यांनी डिझेल दरवाढीविषयी बोलताना दिलाय. यावेळी उमेश आंबेडकर, शामराव पाटील, सचिन कदम, मनोहर बांदेकर, आकाश हरम, सुनील सावंत, प्रभू सुशांत, प्रशांत कोयंडे, देविदास कुबल, पप्पू भिलारे, बापू जुवाटकर, शशिकांत चोपडेकर, विनोद सारंग, उमेश खवळे आदी मच्छीमार बांधव उपस्थित होते. आखाती देशाचं युद्ध चालू झाल्यानंतर देश पातळीवरून पेट्रोलियम मंत्र्यांनी आमचं जे मच्छीमारांना जे 94 रुपयांनी डिझेल मिळत होतं ते 118 रुपयेप्रमाणे त्यांनी घोषणा केली. मोठ्या भरमसाठ रेट वाढवल्यामुळे, कारण पंपावर असलेला रेट 92 रुपये आणि आत्तामध्ये आम्हाला 8 दिवसापूर्वी 118 रुपये लावला होता आणि आत्ता तर कालचीच बातमी आता अशी आली की 146 रुपयाने आम्हाला डिझेल मच्छीमारांना द्यायचं ठरवलेलं आहे. आणि त्यावेळी पेट्रोलियम मंत्र्यांनी असे पंपांना आदेश दिले होते की मच्छीमारांना कॅनात वगैरे डिझेल पंपांवरून देऊ नये. त्यामुळे आज एक तर मच्छीमार त्या असलेल्या रेटमध्येच मच्छीमारी करताना कठीण परिस्थिती होती, परंतु आत्ता जो भरमसाठ रेट वाढला त्यामुळे मच्छीमारी करणंच कठीण झालेलं आहे. आणि आत्ता राहिलेले आहेत 2 महिने आणि ह्या 2 महिन्यात मच्छीमार जे काय आपलं पुंजी जे जवळ करतं तर ते ह्या 2 महिन्यातच जमा करतं, परंतु जे डिझेल घेऊन आज 146 रुपयाप्रमाणे धंदा शक्यच नाही, कोणाला परवडणाराच विषय नाही. आणि अशा वेळी आज जर बोटी बंद ठेवायचं म्हटलं तर आज जे कामगार आहेत ते म्हणतात आम्हाला बोटी जर बंद करायचे असतील तर 2 महिन्याचा आम्हाला पगार द्या, आम्ही घरी जातो. हे कोणालाही परवडणारं नाही आहे. आणि अशा वेळी आणि जर हे केलं तर उद्या कामगार का म्हणून आम्हाला अर्धवट तुम्ही सोडलात, मग पुढच्या वेळी आम्ही येणार नाही, म्हणजे पुढच्या वेळी पण आम्हाला धंदा करणं कठीण होईल. एक तर दुष्काळजन्य परिस्थिती, अनधिकृत मासेमारी, ह्याच्यामुळे जे मच्छीमार होरपळलेले आहेत, त्याच्यात आणखी ही मोठी जी हे झालेली आहे. तर ते बल्कमध्ये आम्हाला जे टाकलं डिझेल ते आम्हाला जसं पूर्वीप्रमाणे रिटेलमध्ये मिळत होतं तसंच ते शासनाने करावं. कारण यापूर्वी एकदा असा प्रसंग आला होता, त्यावेळी सर्व मच्छीमार आम्ही एकत्र होऊन त्यावेळी नारायण हा प्रश्न सोडवला नाही. आता तर आम्हाला कृषी दर्जा दिलेला आहे आणि कृषी दर्जा दिलेला असताना जर आम्हाला 146 रुपयाने जर डिझेल घ्यावं लागत असेल तर पुरेपूर मासेमारी हंगाम पूर्णपणे ठप्प होईल. आता येणारे हंगाम हा एप्रिल मे महिना हा पर्यटनाचा सुद्धा हंगाम आहे. आज ह्याच्या धंद्यावर
छोटे मोठे सर्व व्यावसायिक आहेत, त्यांचा पोटपाण्याचा प्रश्न आहे. येणारा पावसाळा त्याच्यावरच कुठेतरी बेमी करतात आणि अशावेळी जर व्यवसाय ठप्प झाला तर हे पूर्ण बाजारपेठ आमची पूर्णपणे ठप्प होईल, मच्छीमार पूर्ण उद्ध्वस्त होईल. तरी यासाठी उद्या विद्यमान खासदार नारायण राणे यांची भेट घेण्यासाठी आम्ही उद्या कणकवली इकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी जी काय आमची चर्चा होईल, जर आम्हाला जरी सांगितलं बुवा दिल्लीला यावं लागेल तरीसुद्धा आम्ही मच्छीमार इथपर्यंत जायची तयारी ठेवलेली आहे. कारण आज जर उपासमारीची पाळी सहन करण्यापेक्षा कुठेतरी आपण हे करून त्याला मार्ग कुठेतरी काढला पाहिजे. कारण आहे जरी आखाती युद्ध असलं तरीसुद्धा आम्हाला जे जसं मिळत होतं तसं तरी ते रेट मिळालं पाहिजे. आम्हाला पंपारसुद्धा आज आदेश काढलेले आहेत की ह्यांना डिझेल देऊ नये. मग आम्ही 140 डिझेल धंदा कसा करावा, आज मोठा प्रश्न आहे. जर समजा हा शासनाने प्रश्न सोडवला नाही तर आम्हाला पुढच्या मार्गाने कुठेतरी आम्हाला एकत्रितरित्या रस्त्यावर उतरावं लागेल, कारण त्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. पर्यावरणीय बदल, जनावरांचे हल्ले आणि परिणामी नष्ट होत चाललेली शेती, त्यात शेतकरी उद्ध्वस्त करणारी शासनाची अनेक धोरणं, या विरोधात आता श्रमिक शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या वतीनं एल्गार छेडण्यात येणार आहे. त्यासाठी शेती वाचवा शेतकरी वाचवा ही परिषद दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण भागातील शेतकऱ्यांची परिषद 12 एप्रिलला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी इथं भरवली जाणार आहे. शेतकरी नेते खासदार राजाराम सिंग हे या परिषदेच्या अध्यक्षस्थानी असतील, तर माजी खासदार राजू शेट्टी या परिषदेचे उद्घाटन करणार आहेत. या परिषदेच्या स्वरूप आणि उद्दिष्टांविषयी माहिती दिली आहे श्रमिक शेतकरी संघटनेचे सल्लागार कॉम्रेड अतुल दिघे यांनी. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांनी या परिषदेस उपस्थित राहण्याचं आवाहनही त्यांनी केलंय. 12 एप्रिल रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 5 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची परिषद कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी या ठिकाणी होणार आहे. या परिषदेला येणारे शेतकरी हे सरकारच्या धोरणामुळे त्रस्त आहेत. हिंस्र श्वापदांचे होणारे हल्ले, जंगली जनावरांमुळे होणारी शेतीची नासधूस याच्यातून शेतकरी जमीन पडीक ठेवू लागलेले आहेत. सरकार अत्यंत भिकारडी अशी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देत आहे. जितका पैसा शेतीत घालावा लागत आहे तितकाही पैसा निघत नाही. यामुळे जमीन पडीक ठेवण्याकडे कल शेतकऱ्यांचा वाढत आहे. परदेशातून येणाऱ्या मालामुळे इथल्या शेतीमालाचे दर कोसळत आहेत. दुसऱ्या बाजूला खतं किंवा इतर ज्या काही गोष्टी शेतीमध्ये घातल्या जातात त्याच्या किमती मात्र सातत्यानं वाढत आहेत. या सगळ्याच्या परिणामी शेतकरी हतबल होत आहे आणि शेतीकडे पाठ फिरवत आहे. अशा स्थितीमध्ये सरकारने यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्याच्या बाजूची धोरणे या महाराष्ट्रात घेतली नाहीत तर शेतकरी नष्ट होईल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळे शेती वाचवा शेतकरी वाचवा अशी परिषद शाहूवाडीमध्ये घेतली जाणार आहे. आम्ही आवाहन करत आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना की त्यांनी या परिषदेमध्ये 12 तारखेला शाहूवाडी येथे मोठ्या संख्येनं हजर राहावं. सिंधुदुर्गातही काजू असो किंवा इतर पिकं असो, आंबे असो, याच्याबद्दल नुकसान भरपाईचे प्रश्न किंवा इतरही जंगली जनावरांचे प्रश्न याच्यावर शेतकरी सातत्यानं लढत आहेत. काजूच्या परिषदेला आजऱ्यामध्ये इथून शेतकरी आलेले होते. शेतकऱ्यांचं दुखणं सगळीकडे एकच व्हायला लागलेलं आहे आणि ते सरकारच्या धोरणाशी निगडीत आहे. हे धोरण बदलण्यासाठी सर्वांनी एकत्र जमून आपण विचार करूया आणि संघर्ष करूया असं आवाहन आम्ही करत आहोत. धन्यवाद. हा सगळा राजकीय डाव आहे, मला बदनाम करायचा आहे, माझी खरात सोबत केवळ ओळख होती, बाकी त्यांच्या प्रकरणाशी काही संबंध नाही, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. आपण स्पष्टीकरण दिलं तरी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशेषतः तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. ठाकरे शिवसेना पण हे आंदोलन होत आहे, नेमकं काय सांगायचं? हा सगळा राजकीय डाव आहे. नाहक बदनाम करायचं. आपल्याला माहिती नसतं कोण कसं आहे. एखाद्या मंदिरामध्ये गेल्यामुळे जर आपली ओळख झालेली असेल तर ती कशी व्यक्ती आपल्याला समजू शकत नाही. त्याच्यामुळे माझा त्यांच्या या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. माझी केवळ ओळख आहे, एवढंच आहे. आणि ती ओळखसुद्धा त्या ठिकाणी असलेल्या ईशानेश्वर मंदिरामुळे झाली, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. संजय राऊत यांचा महाराष्ट्रात दंगली घडवण्याचा मनसुबा होता, तो माझ्यामुळे उधळला गेल्याचा राग असल्यामुळे संजय राऊत माझ्यावर आरोप करतायत, असा गंभीर आरोप माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केला. त्यांचा माझ्यावर राग आहे, कारण ज्या वेळेला शिवसेनेमध्ये संघर्ष झाला
त्यावेळेला माननीय एकनाथ शिंदे साहेबांची बाजू आणि त्यांच्या सहकाऱ्यांची बाजू मी महाराष्ट्रासमोर मांडली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये दंगली करायचा त्यांचा जो एक मनसुबा होता हा उधळला गेला आणि त्याचा राग त्यांच्या मनामध्ये आहे. मी हे समजू शकतो, पण माझा काहीही संबंध नसताना सातत्याने माझं नाव घेणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जनता ही जे राजकीय षडयंत्र आहे याला बळी पडणार नाही याची मला खात्री आहे. काही एक काय मुंबई गोवा महामार्गावर ओरोस येथील पीठ ढवळ नदीजवळ भीषण अपघात घडला. केरळवरून रत्नागिरीच्या दिशेनं जाणाऱ्या एका ट्रक वाहनाला अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार ट्रक केरळवरून रत्नागिरीच्या दिशेनं प्रवास करत होते. पीठ ढवळ नदीच्या पुलाजवळ आले असता चालकाचं नियंत्रण सुटल्यानं वाहन रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या लोखंडी रेलिंगवर जोरात आदळलं. रेलिंगमध्ये वाहन अडकल्यानं मोठा अनर्थ टळला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहनाचं नुकसान झालं असलं तरी त्यातील वाहक सुखरूप असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून अपघात नेमका कशामुळे झाला याचं कारण शोधलं जात आहे. रोरो बोट सेवेवरून माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पालकमंत्री नितेश राणेंवर टीका केली आहे. पाहूया. पालकमंत्र्यांनी बोट वाहतुकीचा केलेला इव्हेंट शेवटी फज्जा झाला. जे आम्ही सांगितलं तेच झालं. पालकमंत्र्यांनी बोट जी चालू केली रोरो सेवा, त्या रोरो सेवेतून 50 आणि 70पेक्षा कधी जास्त प्रवासी आले नाही. आणि त्या पालकमंत्र्यांनी त्या प्रवाशांना त्या असलेल्या तिकीट सर्वसामान्य जनतेला परवडणारं नव्हतं. आणि आता ऐन हंगामात जी 1 मार्च होळीला सुरू केलेली बोट 19 मार्च पाडव्याला बंद झाली. जाताना एक प्रवासी गेला. जाताना ही शोकांतिका आहे. कारण अगदी पालकमंत्र्यांचं जणू काय 42 वर्ष 50 वर्ष बंद असलेली बोट मी चालू केली, हा इव्हेंट केला. पण इव्हेंट केल्यानंतर बोटीतून उतरलेल्या प्रवाशांना विजयदुर्गावरून ST उपलब्ध करून दिलेली नाही. त्याचबरोबर येणाऱ्या प्रवाशांनी काही आमच्याकडे व्यथा व्यक्त केल्या. 1.5 तास अगोदर जेटीवरती बोलवून भाऊच्या धक्क्यावर बोलवून त्या ठिकाणी सुलभ शौचालयाची व्यवस्था नव्हती. त्याचबरोबर जेवण जर घरातून आणलं तर आतमध्ये ठेवलेले स्वागतासाठी नसून जे सिक्युरिटी गार्ड महिला आणि पुरुष ते लोकांनी जेवण घरातून आणलं तर ते जेवायला देत नव्हते. त्यांचं असलेला 150 रुपयाचे पोहे आणि 50 रुपयाची 90 रुपयाचं पाणी त्यांना घ्यायनं भाग पडत होतं. हे सर्व बघितल्यानंतर प्रवाशांनी पाठ फिरवली. 3000चं तिकीट 2-2.5 केलं. पण ते खरं तिकीट 1000वर असलं पाहिजे होतं, 500-800वर असलं पाहिजे होतं. पण ते दिल्यानंतर शेवटी आता बोट प्रवास बंद झाला. आज ऐन दिवाळीच्या आता हिवाळ्याच्या सुट्ट्या आपल्या मे महिन्याच्या सुट्ट्या पडल्यानंतर किंवा ज्या ऐन असलेल्या सुट्टीत एक पर्यटकांना ही बोट मिळू शकणार नाही. आता बोट मालकांनी बोट बंद केली आणि आता तिथे बोट बंद आहे. तसाच प्रकार आज पर्यटक जिल्ह्यामध्ये येणार, माशाचे खवय्ये असणार, त्या मच्छीमारांच्या संस्थेला मिळणारं डिझेल 118.90 होतं, ते आता 44.80 केलं. आणि त्यांना डिझेल परतावा 25 रुपये मिळत होता, तो आता 26 रुपये अतिरिक्त डिझेल झालेला आहे. पेट्रोल पंपावर मिळणारं डिझेल 92.90 मिळते, पण ते आज कॅनात मिळत नाही. पण संस्थेला मिळणारं डिझेल जे आहे ते आता पालकमंत्र्यांनी ज्याप्रमाणे आंब्याला संशोधनासाठी बारामतीची संस्था त्यासाठी 4.5 कोटी रुपयाचा प्रस्ताव केला, त्याप्रमाणे जे अतिरिक्त 26 रुपये जे होणार आहे
ते DBTCतून पालकमंत्र्यांनी संस्थेला द्यावे आणि मच्छीमारांना दिलासा द्यावा. मच्छीमार छोटे मच्छीमार त्यामुळे टिकतील. आज जे पर्सनधारक आहेत त्या पर्सनधारकांबाबत छोटे मच्छीमार अग्रेसिव्ह झालेले आहेत. त्या पर्सनधारकांच्या बाबतीत पालकमंत्र्यांनी पाठ फिरवलेली आहे. त्या पर्सनधारकांकडून पालकमंत्र्यांना कोणतं तरी काहीतरी घबाड मिळत असेल म्हणून त्या पालकमंत्री पर्सनधारकांकडे लक्ष देत नाही आणि छोट्या मच्छीमारांना देशोधडीला लावण्याचं काम करत आहे. आज आलेल्या मेमध्ये येणाऱ्या पर्यटकांना मासे महाग मिळतील आणि मासे महाग मिळाल्यानंतर मासे मिळणार नाही, नागरिकांना पण मासे मिळणार नाही. त्यामुळे पालकमंत्र्यांनी DBTCतून अतिरिक्त होणारा डिझेलचा जो काय तो त्या संस्थेला द्यावा अशा प्रकारची आम्ही मागणी करतो. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आतापर्यंत केलेले सर्वच प्रकल्प, औषध आपल्या दारी तोही बंद पडला. इथे काढलेला पर्यटन प्रकल्प, कणकवलीत काढलेला बोटीचा पर्यटन तोही बंद पडला. असेच पालकमंत्र्यांचे प्रकल्प बंद पडत आहेत. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आता तरी लक्ष घालावं आणि त्या मच्छीमारांना पैसे उपलब्ध करून देण्यात यावे. हनुमान जयंतीनिमित्त भाजपचे युवा नेते विशाल परब आणि सौ वेदिका विशाल परब यांनी वेंगुर्ले तालुक्यातील मारुती रायांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी त्या ठिकाणी आयोजित धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेत श्री मारुतींचं मनोभावे पूजा केली. यावेळी विशाल परब, वेदिका परब यांनी वेंगुर्ले शहरातील रहाटाच्या विहिरीकडील मारुती मंदिर, मारुती स्टॉप येथील चारगदा मारुती मंदिर, बाजारपेठ भाजी मार्केट येथील हनुमान मंदिर, जुना स्टँड येथील हनुमान मंदिरात तसेच कांबळेवीर येथील नवीन स्थापन करण्यात आलेल्या पंचमुखी मारुती मंदिर इथं दर्शन घेतलं. यावेळी नगराध्यक्ष दिलीप गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गवंडळकर, नगरसेवक सचिन शेटे, रवी शिरसाट, केतन आसगावकर, श्रीकांत रानडे आदी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंतीला संपूर्ण तळ कोकणामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात आणि हनुमान देवाचा म्हणजे रामनवमी नंतर जो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होतो त्या कार्यक्रमाला अनेक ठिकाणावरनं कार्यक्रम ठरलेले असतात. त्या निमित्ताने वेंगुर्ल्यातील आपल्या सर्व कार्यक्रमाला या निमित्ताने आमच्या आज भेटीगाठी मंदिरांमध्ये दर्शन घेणं हे कार्य चालू आहे. यासाठी दावेदार आहात का? भारतीय जनता पार्टी आणि वरिष्ठ जो निर्णय देतील तो आपल्यासाठी मान्य असतात. पण तुम्ही इच्छुक आहात का विधान परिषदेत? कसं आहे, या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा ही अनेक वर्ष मी कार्य करत असल्यामुळे वरिष्ठांचा जो निर्णय असतो तो आमच्यासाठी अंतिम असतो. या संदर्भात तुमचे आणि प्रदेशाध्यक्ष यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत, त्यामुळे वर्णी लागण्याची शक्यता तुम्हाला वाटते का? आता आपण त्यांनाच विचारलेलं बरं असेल, कारण प्रदेशाध्यक्ष म्हणजे आमच्या पक्षाचे सर्व आहेत. ते जे सांगतील ते निर्णय देतील ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझा मान्य आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. संजय राऊतांचा दंगली घडवण्याचा मनसुबा उधळला, दीपक केसरकरांचा गंभीर आरोप. ट्रकचा भीषण अपघात आणि रोरो बोट सेवेवरून परशुराम उपरकरांची पालकमंत्र्यांवर टीका. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.